दादा आम्ही महिंदळे गावातून येले आहे. हा बोल ना दादा. आम्हाला स्पीकर आणि इयरफोन पाहिजे होतं. बर्ड्स का? हा. बर्ड्स मध्ये का? चालेल ठीक आहे दादा. अरे बर्ड्स मा हेडफोन आहे दादा, बोट कंपनी मा बेस्ट कंडिशन मा आहे आणि बेस्ट क्वालिटी पण एक नंबर आहे. साऊंड क्वालिटी बेस्ट आहे. हा फंडवार आहे दादा, साऊंड वार बी एक नंबर आहे. 6 घंटा बॅकअप आहे त्याले आणि बेस्ट दादा. 2 कडे बास येते त्याले आणि जबरदस्त साऊंड क्वालिटी देणे आली. दीदी का मग? हा दीदी. पहिले दादा दोन्ही वस्तू एक नंबर आहे ना आला. हो दीदी मग काय सांगणार मग आपलं पावलावरले? उमले बेजारी आहे ना, इथं बस स्टँड मागे जायचं फोन मोबाईल शॉप. ओके ठीक आहे.